कांद्याचा कोट्याचा दाट होता फुला फुला लय बघ जा कसला झाड होता काट्याचा अरे भूताचा फोटो काढतो गाडी लायला तू लोन केले कोणतरी जिली लोन केले ना तर जावं मोहन मोहन गेली नाही गाडी मोठी घेतल्याने ना रंजन घेतली गाडी क्लोजअप शॉट इली फेनोरी इली. तर नमस्कार मंडळींनो, या समोर आता आमचा जुना घर आणि बाजूला आता नवीन घर, दोन्ही कशी एकदम मस्त वाटतात ना. तर आज आमची रवळनाथाची जत्रा आणि आमच्याकडे इलेले पाहुणे आणि तुमका सगळ्यांना माहिती आहे पाहुणे का कशी काय गडबड असतं घरात ती. चला तर आज घेऊया जत्रेची मजा. तर मंडळींनो, आज जत्रा म्हणजे मला पैसे लागते म्हणून भाच्या घेतले आणि ATM मध्ये जाऊन निघाला. तितक्यात एका आजीने आमका साथ घेतलं होती. तितका काहीतरी लाईटीचा प्रॉब्लेम झाला होता. आम्ही बघूया काय. तर मंडळीने तुम्ही बघू शकता संध्याकाळचा टाइम आणि लाईट गेली आहे तिची. तर आम्ही तिका काहीतरी हेल्प करूया, बघूया कसा काय झाला काय. आता पाहिलं रे काय होतं फोटो काढून असं तो आपलं मला बघून कोणी ती खूप जण तुमच्याकडे खूप जण आमची सगळी बहिणी आणि कोण नाही. तर मंडळीनो, ही आजी सांगता ट्यूबलाईट पेटणार नाही म्हणा. पेटली तरी कशी, उन्हात 2-3 ठिकाणी कट मारून ठेवलेल्या वायरिंग, त्याच्यामुळे ती पेटा नाही झाली. आम्ही मग ती वायर वगैरे त्यांची जॉईंट आधीच मारलेलो होतो ती काढली आणि ट्यूबलाईट एक व्यवस्थित एक जॉईंट मारलो. तितके दिलो ती आजीच्या झिलाचा फोन. हॅलो हॅलो, अरे ती वायर खाल्या मुद्रांना ती मध्ये मध्ये सगळं शॉर्ट 2-3 ठिकाणी कापून ठेवल्या मध्ये मध्ये. होय, ती आता शॉर्ट केलंय मी आणि लावून देते आता आताच्या पुरती. मग नवीन वायर आली का दुसरीला येते. मी घराकडे सुट्या 1-2 दिवस, आणखी उद्या 1 दिवस आहे घराकडे. उद्या कोंबो खातो तू. ती दुसरी हाडलं हो, बाकी बरा नशीब माझी कटपट्टी सोपवली आज जास्त हाडलंय वाळू. तर म्हणजे आजी एक ट्यूबलाईट रेडी करून दिली, ट्यूबलाईट पेटली. त्याच्यानंतर आम्ही गेटर बेटर गेलो आणि पैसे हाडले आणि तुम्ही नंतर बघू शकता घराकडचं वातावरण. माका एक गोष्ट कळणार नाही, सगळीजण माका भियतात की ते कॅमेरा हल्ले काय. मोठ्या बहिणीने आपल्याला सगळ्यांसाठी कलिंग करणार आई करू होती पोळी येतात पीठ तुम्ही बघू शकताय. तर जेवण सगळं रेडी झालेला. जत्रेक जाऊचो टाइम पण जवळ येलो आणि वळेत बसान सगळीजण पाहुण्या पण वाट बघू होती जत्रेक जाऊच्या हाटी. कसला गेम खेळताय. ओके, कायम शांतता असणार आमच्या घरात या पोरांमुळे नुसती किलबिल प्रकट झाली. वा, माका तर मज्जा देव होती. माझे लहानपणाचे दिवस माका आठवाक लागले. तर मंडळीने खूपशा गडबडीनंतर आम्ही सगळीजण जोग बसलो, तुम्ही बघू शकताय. आणि हे आमचा साधासा जेवण, पोळी भाजी आणि सामारा. चला तर आता बेगीन तयारी करूया आणि जत्रेक जाऊया. तर मंडळीने तयारी आमची झालेली आहे आणि बाबा घराचा कुलाब शोधतात. कुलाब गावाना झाला. त्याच्यानंतर आम्ही चललो आता गाडीकडे. गाडी लायली आहे रस्त्यात, घराकडे आमच्या गाडी येणार नाही म्हणून आमच्या रस्त्यापर्यंत चलत जाऊचं लागतं. हेसून जास्त लांब नाही, जवळ जा. आणि आम्ही पोहोचलो. आयडा नको रे, आयडा नको. अरे नाही मी. तर मंडळीनो, आम्ही देवळाकडे पोहोचलो आणि सगळेजण उतरतात तोपर्यंत मी व्हिडिओ काढले.
तर मंडळींनो सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलेलं आणि आम्ही एक मस्त की फोटो काढलो, तुम्ही बघू शकताय. श्रीदेव रवनाथाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही गेलो बाजूकच असलेल्या महादेवाच्या मंदिरात. त्याच्यानंतर डायरेक्ट गेलो सातेरी देवीच्या मंदिरात. तुम्ही बघू शकता सगळीजण सातेरी मंदिरात जात असत आणि त्याच्यावर आता आम्ही पाया वगैरे पडतलो आणि नंतर जात्रा फिरतलो. तर म्हणजे तुम्ही बघू शकता तळवड्या गावातील सातेरी मंदिर या नवीन होता. सध्या मागेच जात्रेचा एक व्लॉग टाकला, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. देवांचं पण टायमिंग एकदम सारखं होतं, त्याच्यामुळे सगळ्या देवांचं दर्शन पण आमका भेटला. तर मंडळी त्यानंतर गेलो आम्ही दात्रा फिरायच्या आणि बारक्याने खेळणं घेतल्या आणि त्यामध्ये होता चॉकलेट लॉलीपॉप होता आणि ह्या काहीतरी नवीनच होता. आमच्या टायमा काय ह्या नाव होता. तर मंडळी ह्या वर्षी मी मित्रांकडे दात्रा फिराकच नाही, शक्यतो जास्तीत जास्त दात्रा ते मी कुटुंबासोबतच फिरलं आहे. एक वेगळीच मजा भेटली आणि मित्रांसोबत मिळून फिरायची एक वेगळीच मजा होती त्यावेळी. आणि आता आम्ही चाललो चाय पिऊच्यासाठी, तुम्ही बघू शकताय उत्तम हॉटेलमध्ये आम्ही आता बसलो आणि ही चाय आम्ही सगळेजण फॅमिली पितो. एक भारीच वाटतं, म्हणजे भारी एक व्हिडिओ कॅप्चर झालेलो आपल्याकडे आणि तो एक कायमची आठवण म्हणून राहिलेलो हा. तर मंडळींनो 11 साडे11 वाजलेले आणि गर्दी पण वाढत चालली होती आणि ह्यो तुम्ही एक व्ह्यू बघू शकता जत्रेचा, जो मी कॅप्चर केलाय. मस्त एकदम. त्यानंतर मंडळी आम्ही गेलो गोबी मंचुरियन खाऊच्यासाठी आणि ही पोरं अजून लॉलीपॉपच चोखतात. तोपर्यंत मी एक मस्तपैकी सगळ्या बहिणींचो भाऊजींचो एक मस्तपैकी व्हिडिओ काढून ठेवले आणि त्याच्यानंतर भाच्या गोळ झालं लेझर पॉईंट म्हणून आम्ही खेळण्याच्या दुकानात गेलो. खेळण्याच्या दुकानात गेल्यानंतर तुम्ही बघू शकता तो लेझर पॉईंट चेक करता. लेझर पॉईंट घेतलो आमच्या टायमाक तेव्हा 40-50 रुपये लेझर पॉईंट गावतो, आता इथे 350. त्यांना दोन्ही भाजींका सांगा नको नाही तर ती परत माझ्याकडे काहीतरी महाग चालू करते. गाडीत बसलो, त्याच्यानंतर आमची अंगी होती थंयसर आमच्या घराच्या बाजूची, ती म्हणाली तुम्ही जाता त्याला मी पण येते म्हणत. मग ती काम या गाडीत घेतलो आणि आम्ही आता चाललो आणि घराकडे पोहोचलो. तुम्ही बघू शकता लेझर पॉईंट चेक करता भाजीने आपली कानातली काय घेतलेला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आम्ही झोपलो आता आणि बाबा फॅनाचा वारो घेता. भाजीने एक फॅन घेतलेलो, तर बटन दाबला का फॅनाचा वारो येत राहा आणि बाबा बटन दाबीत राहा. तर आशा करते की मंडळी आजचा व्हिडिओ तुमका नक्की आवडला असतो तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून विसरू नको. धन्यवाद.